So hello dear students, we are discussing the female reproductive system, and the female reproductive system is made up of so many parts we have seen in the previous video. The pair of ovaries, the pair of fallopian tubes or oviducts ज्याला आपण म्हणतो, uterus, then vaginal or cervical part, and then the external genitalia, that is vulva जो बाहेरून दिसतो, and then the vestibular glands which are present on either side of the vagina, internally vaginalच्या vestibular glands, and then mammary glands. तर एवढ्या सगळ्या भागांनी काय बनलेले आहे, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम बनलेली आहे. नाउ वी आर स्टार्टिंग इन द फर्स्ट फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या पार्ट मधली पहिली वी आर स्टार्टिंग द ओव्हरी. नाउ व्हॉट इज, देर आर टू ओव्हरीज either on two ovaries on either side of the pelvisच्या दोन्ही बाजूला ह्या दोन ओव्हरी आहेत, means they are present in the pair. One is at the right side and another one is at the left side. Now this ovary is called the primary female sex organ. Remember guys, it is the primary female sex organ. Now why it is called a primary female sex organ? बिकॉज इट प्रोड्युसेस एग. ही एग तयार करते आणि एग तयार करते, ओव्ह्यूम तयार करते, फिमेल गॅमेट तयार करते, म्हणून हिला प्रायमरी म्हटलेले. जसं प्रायमरी मेल सेक्स ऑर्गन कोणता जर तुम्हाला जर विचारलं तर टेस्टिस इज द प्रायमरी मेल सेक्स ऑर्गन. तसं इथं प्रायमरी फिमेल सेक्स ऑर्गन कोणता आहे, ओव्ह्यूम. आपलं ओव्हरी इज द प्रायमरी फिमेल सेक्स ऑर्गन. Now remember guys, this ovary is generally almond shaped or oval in shape. Almond or oval in shape. Oval shape म्हणजे अंडाकृती किंवा almond shape, बदामाच्या आकाराची आहे. And it is having the parameters जर त्याचे बघितले तर 3 सेंटीमीटर in length. लेंथला किती आहे, 3 सेंटीमीटर. Then breadth आहेत 1.5 सेंटीमीटर breadth. याची रुंदी किती आहे, 1.5 सेंटीमीटर. अँड 1 सेंटीमीटर इन थिकनेस. थिकनेस किती आहे, 1 सेंटीमीटर. असे ह्याचे टोटल म्हणजे 3 सेंटीमीटर लांबी, 1.5 सेंटीमीटर रुंदी आणि 1 सेंटीमीटर त्याची जाडी. असे एकंदरीत काय आहेत, डायमेन्शन्स ऑफ ओव्हरी आहेत. हे ओव्हरीचे काय आहेत, डायमेन्शन्स आहेत. नाव दिस ओव्हरी, रिमेंबर गाईज, इट इज गिव्हिंग राईज टू द ओव्ह्यूम ॲट ईच मंथ. ही ओव्हरी प्रत्येक महिन्याला एक ओव्ह्यूम स्वतःमधनं बाहेर टाकत. अल्टरनेटली इन टू द ईच मंथ. प्रत्येक मंथमध्ये अल्टरनेटली, मीन्स इफ इन द जानेवारी the ovum is released from the right ovary, in the February it get released from the left ovary. लेफ्ट ओव्हरी मधनं एक येतो आणि राईट ओव्हरी मधनं एक येतो. म्हणजे अल्टरनेटली प्रत्येक महिन्यामध्ये एक, ह्या ओव्हरी मधून एक वेळेस, या ओव्हरी मधून. समटाइम फ्रॉम द बोथ ओव्हरी 2 ओव्ह्यूम्स ऑल्सो कम आउट अँड द ट्विन्स इज द केस. त्या ट्विन्स जसे आपण जुळे हे तयार होऊ शकतात. तर ते आपल्याला डिटेलमध्ये नंतर बघायचं आहे. मीन्स ओव्हरी गिव्ह राईज टू ओव्ह्यूम. ओव्ह्यूम काय, ओव्हरी कशाला तयार करते, काय देते, ओव्ह्यूम तयार करण्याचं काम किंवा फिमेल गॅमेट तयार करण्याचं काम कोण करतं, ओव्हरी करतं. नाव इन दिस ओव्हरी, आता या ओव्हरीमध्ये इफ वी हॅव टू स्टडी द स्ट्रक्चर अँड डेव्हलपमेंट ऑफ ओव्हरी. ओव्हरीची स्ट्रक्चर आणि डेव्हलपमेंट कशी होते, कशी ओव्हरी बनते तेही बघायचंय. अँड oogenesis नेमकं कसं होतं ते सुद्धा बघायचंय. रिमेंबर गाईज, ओव्हरी प्रोड्युसेस 5 टाइप्स ऑफ हार्मोन. 5 प्रकारचे हार्मोन ओव्हरी तयार करते. द फर्स्ट वन इज द इस्ट्रोजन, सेकंड वन इज द प्रोजेस्टेरॉन, थर्ड वन इज द ऍक्टिव्हिन, फोर्थ वन इज द रिलॅक्झिन अँड फिफ्थ वन इज द इनहिबिन. तर असे 5 प्रकारचे हार्मोन ओव्हरी तयार करते. त्याचे काय काय फंक्शन्स आहेत. इस्ट्रोजन तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. इट कंट्रोल सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स इन द फिमेल. काय असतात सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर, वी हॅव सीन इन डिटेल. तर ते फिमेल मधले जे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर कंट्रोल करण्याचं काम ते कोण करतं, इस्ट्रोजन. प्रोजेस्टेरॉन, त्याच्या नावातच आहे प्रोजेस्टेरॉन प्रेग्नन्सी, पी फॉर पी लक्षात ठेवायला. प्रोजेस्टेरॉन प्रेग्नन्सी हार्मोन, ते प्रेग्नन्सीमध्ये कामाला येणारं हार्मोन प्रोजेस्टेरॉन. असे सगळे त्याचे फंक्शन आपल्याला नंतर डिटेल्समध्ये बघायचे आहेत. सो 5 टाइप्स ऑफ हार्मोन्स आर प्रोड्युस्ड बाय द ओव्हरी. त्याच्यामध्ये एस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन हे 2 महत्वाचे. प्रोजेस्टेरॉन, अँड देन ऍक्टिव्हिन, रिलॅक्झिन,
अँड इनहिबिन. तर एवढे हे हॉर्मोन्स हे सगळे कोण तयार करतं? ओव्हरी. नाव रिमेंबर गाईज, द ओव्हरी इज डिवायडेड. हाऊ इट लुक्स? इफ वी ड्रॉ द ओव्हरी, ओव्हरी जर मी काढली रफ केसमध्ये, ठीक आहे, डिटेलमध्येच इथं काढूया. दिस इज द ओव्हरी like this, and here it is attached to the infundibulum. infundibulum ला वर अटॅच असते, तर त्या infundibulum femoriaला हे अटॅच असते. थ्रू दिस ओव्हरी इज आमंड शेप्ड, बदामाच्या आकाराची थोडक्यात, किंवा ओव्हल अंडाकृती आहे. and this ovary is supplied with full of blood capillaries as well as nerve fibers and lymphatic nodes. बघा, या ओव्हरीच्या मध्ये काय असतात? ब्लड कॅपिलरीज आहेत, नर्व फायबर्स, ब्रेन कडून आलेले नर्व फायबर्स आहेत, आणि ॲज वेल ॲज देर इज ए सप्लाय ऑफ लिम्फॅटिक सिस्टीम. लिम्फॅटिक सिस्टीमच्या सुद्धा काय दिलेले आहेत? कनेक्शन तिथं मध्ये आहे. नाव द ओव्हरी इज डिवायडेड इंटू टू पार्ट. ओव्हरीच्या अगोदर दोन भाग आहेत. एक आउटर पार्ट, दॅट आउटर पार्ट इज कॉल्ड जर्मायनल एपिथेलियम. हे बघा, दिस पार्ट is called the germinal epithelium. Germinal epithelium. Germinal epithelium. And this ovary, the inner part, this is called stroma. हा total part ला काय म्हणायचं? स्ट्रोमा. स्ट्रोमा is again divided into two sections. या स्ट्रोमाचे परत दोन सेक्शन केलेले आहेत. म्हणजे हा स्ट्रोमा जो मधला आहे, दिस मीन्स टोटल मॅट्रिक्स इन द ओव्हरी. ओव्हरी इज सॉलिड आहे, थोडीशी ओव्हल सॉलिड आहे. आणि ह्या स्ट्रोमाची म्हणजे मधल्या भागाचे आउटर लेअर कोण आहे? सराउंडिंग पार्ट इज जर्मायनल एपिथेलियल लेअर. आणि मधला जो पार्ट आहे स्ट्रोमा, त्या स्ट्रोमाचे दोन आहेत. त्या स्ट्रोमाचे जे दोन भाग केलेले आहेत, एक केलेला आहे असा आउटर, हा जो भाग आहे दिस मच पार्ट, हा कडेकडेचा, दिस पार्ट इज कॉल्ड, means outer part is called cortex. Outer part is called cortex, and central part, जो मधला भाग आहे, central part, this central part is called medulla. Central part is called medulla. And central part जो मेडुला आहे, त्या मेडुला भागामध्येच ह्या सगळ्या ब्लड कॅपिलरीज, लिम्फॅटिक सिस्टीम्स आणि तुमचे नर्व फायबर्सचं कनेक्शन तिथं दिलेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचा जो आपला महत्वाचा डिस्कशनचा पॉइंट आहे, दॅट इज द आउटर कॉर्टेक्स पार्ट. आता हा जो आउटर रेडिश कलर मी जो दाखवला होता, दॅट आउटर कॉर्टेक्स पार्ट कंटेन द डिफरंट टाइप्स ऑफ फॉलिकल्स. या आउटर कॉर्टेक्स पार्टमध्ये नंबर ऑफ फॉलिकल्स आर देअर. टायनी फॉलिकल्स आर देअर. रिमेंबर गाईज, हे फार महत्वाचं आहे. इथून तुम्ही थोडंसं लक्ष द्या. या कॉर्टेक्स पार्ट मध्ये काय असणार आहे? फॉलिकल्सची वाढ होणार आहे, डिफरंट टाइप्स ऑफ फॉलिकल्स. आता ही कशी नेमकी वाढ होणार आहे बघा. अँड दीज टायनी फॉलिकल्स, हे जे टायनी फॉलिकल्स आहेत, जनरली द जर्मायनल एपिथेलियल सेल, बघा परत इथं सुद्धा द जर्मायनल एपिथेलियल सेल्स, these are giving birth to the oogonia. बघा इथं परत कोण कुणाला जन्म द्यायला? द oogonia आर फॉर्म्ड फ्रॉम जर्मायनल एपिथेलियल सेल. तिथं सुद्धा मेल गॅमेट जर्मायनल एपिथेलियल सेल पासूनच तयार झालेले होते. प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी, स्पर्मॅटिड, स्पर्मॅटोगोनिया, जे आपण सगळ्या स्टेजेस, आणि स्पर्म, ह्या अशा ज्या स्टेजेस पाहिल्या होत्या. तसंच इथं सुद्धा जर्मायनल एपिथेलियल सेल, योक सॅक जे असते त्याच्यामधून कोणाला जन्म द्यायले? इट इज प्रोड्युसिंग oogonia. oogonia तयार करण्याचं काम कोण करायले? जर्मायनल एपिथेलियल सेल्स ऑफ ओव्हरी. ओव्हरीच्या जर्मायनल एपिथेलियल सेल्स. नाव दीज oogonia, आता ह्या ज्या oogonia आहेत, दीज oogonia देन अंडरगो डिफरंट डिव्हिजन. ह्या ओगोनियाचं वेगवेगळ्या पद्धतीनं काय व्हायले? डिव्हिजन व्हायले. अँड ऍट लास्ट इट इज गिव्हिंग ओव्ह्यूम. तो काय द्यायला? ओव्ह्यूम. आता ते डिव्हिजन नेमकं कसं व्हायले ते सगळ्यात महत्वाचा आपला मुद्दा आहे. नाव दिस oogonia देन अंडरगो द मियोसिस डिव्हिजन. मियोसिस फर्स्ट, फार महत्वाचं लक्षात ठेवा. या oogoनियल सेलचं मियोसिस होतं.
आणि उगोनियल सेलचं मिओसिस होतं अँड दॅट मिओसिस फर्स्ट, कारण मिओसिस 2 स्टेजेसमध्ये डिवाइड झालेला आहे, मिओसिस फर्स्ट अँड मिओसिस सेकंड. तर त्या मिओसिस फर्स्ट मधल्या प्रोफेज फर्स्ट, मिओसिस फर्स्ट मधल्या प्रोफेज फर्स्टलाच हे डिव्हिजन थांबतं अँड धिस उगोनिया देन गिव्ह राईज टू प्रायमॉर्डियल सेल. प्रायमॉर्डियल सेल. बघा काय झालं, या उगोनियाचं रूपांतर प्रायमॉर्डियल सेल मध्ये झालं. म्हणजे ह्या प्रायमॉर्डियल सेल इथं तयार झाल्या. नंबर ऑफ प्रायमॉर्डियल सेल्स आर फॉर्म. सच नंबर ऑफ प्रायमॉर्डियल सेल्स आर फॉर्म. अँड दीज प्रायमॉर्डियल सेल्स, बघा सगळ्यात महत्वाचा, दीज प्रायमॉर्डियल सेल्स, दिस टोटल डेव्हलपमेंट ऑफ ओव्हरी, फिमेल मधली जी ओव्हरी आहे ही फिमेल, स्वतः ती फिमेल जन्मण्याच्या अगोदरच, म्हणजे तिचं या नवीन जगामध्ये एंट्री होण्याच्या अगोदरच इन द उंब ऑफ द मदर, तिच्या आईच्या गर्भामध्येच ह्या ओव्हरीची डेव्हलपमेंट सुरू झालेली. द डिफरन्स इन द मेल अँड फिमेल गॅमेट फॉर्मेशन इज देअर. इथंच मेल आणि फिमेल गॅमेट मधला, द मेल गॅमेट्स आर फॉर्म्ड आफ्टर द प्युबर्टी ऑफ मेल. ज्यावेळेस पूर्ण हा पुरुष पूर्ण मॅच्युअर होतो, ॲडोलसंट होतो, त्यावेळेसच मेल गॅमेट तयार होतो. पण फिमेल गॅमेट तयार करणारी ओव्हरी ही त्या फिमेल प्युबर्टीला जाते त्यावेळेस होत नाही. ओव्हरीची डेव्हलपमेंट ही केव्हा होते, ती फिमेल जन्मण्याच्या अगोदर, ती फिमेल, दॅट बेबी चाइल्ड, बिफोर द बर्थ ऑफ दॅट बेबी चाइल्ड, व्हेन दॅट बेबी चाइल्ड इज प्रेझेंट इन हर मदर्स उंब, मदरच्या गर्भामध्येच असताना ओव्हरीची डेव्हलपमेंट सुरू होते. हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा मेल आणि फिमेल मधला आहे. म्हणजे ह्या प्रायमॉर्डियल सेल ज्या तयार झालेल्या आहेत, these primordial follicle or primordial cell is formed from oogonia. This oogonia काय आहे, we can call it the gamete mother cell. फिमेल गॅमेटच्या मदर सेल असं सुद्धा त्याला म्हणू शकतो, गॅमेट मदर सेल. बघा oogonia आपण मी आणखीन एक नाव द्यायलोय. काय नाव द्यायलोय, गॅमेट मदर सेल. त्याला मी गॅमेट मदर सेल सुद्धा म्हणाले. आणि ही उगोनिया मिओसिस डिव्हिजन मध्ये चालली आहे, सगळ्यात महत्वाचं. अँड धिस मिओसिस फर्स्ट ऍट इट्स प्रोफेज फर्स्ट, मिओसिस फर्स्ट मध्ये प्रोफेज, मेटाफेज, अनाफेज, टिलोफेज या स्टेजेस आहेत. त्यातल्या प्रोफेज फर्स्टलाच हे अरेस्ट व्हायले आणि तिथं काय तयार व्हायले, प्रायमॉर्डियल सेल तयार व्हायले. आता बघा दिस प्रायमॉर्डियल्स, किती प्रायमॉर्डियल सेल तयार होतात ऍट द फिटल स्टेज. एखादी बेबी चाइल्ड म्हणजे कोणती, गर्ल चाइल्ड तिच्या आईच्या गर्भात असतानाच, बघा एखाद्या मुलीचा गर्भ वाढायला आईच्या गर्भात, आणि त्यावेळेसच तिच्या ओव्हरीत डेव्हलप व्हायला सुरू झालेले आहेत. मग सुरुवातीला अगोदर काय तयार झाले, प्रायमॉर्डियल फॉलिकल तयार झालाय. हा प्रायमॉर्डियल फॉलिकल किंवा प्रायमॉर्डियल सेल, नियर अबाउट 2 मिलियन प्रायमॉर्डियल सेल्स आर फॉर्म. बघा ज्यावेळेस तिनं कुठं आहे, फिटल स्टेजमध्येच आहे. ज्यावेळेस ती गर्भाच्या रूपात आहे, कुणाच्या, आईच्या पोटामध्ये, आईच्या गर्भाशयामध्ये, त्यावेळेस किती प्रायमॉर्डियल सेल्स आहेत, 2 मिलियन प्रायमॉर्डियल सेल्स आहेत. मग ती मुलगी ज्यावेळेस जन्मायली, ऍट बर्थ ज्यावेळेस त्या मुलीचा जन्म व्हायला आहे, त्यावेळेस त्याच्यातल्या 1 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल, 1 मिलियन प्रायमॉर्डियल सेल गेट डिजनरेटेड, नष्ट होतात. म्हणजे मुलीच्या जन्माच्या वेळेला तिच्या ओव्हरीमध्ये, मुलीच्या जन्माच्या वेळेला तिच्या ओव्हरीमध्ये किती प्रायमॉर्डियल सेल राहिला, 1 मिलियन प्रायमॉर्डियल सेल राहिला, म्हणजे जवळपास 10 लाख. आता ज्यावेळेस ती गर्ल प्युबर्टीला जाते, ऍडोलसंट अक्वायर करते, ऍडोलसंट स्टेजला जाते, म्हणजेच ती मॅच्युअर होते, त्यावेळेस ऍट द एज ऑफ प्युबर्टी दॅट नंबर ऑफ प्रायमॉर्डियल सेल्स आर नाउ ओनली 40,000. किती राहतात ती मुलगी, म्हणजे प्युबर्टी केव्हा, ऍट द एज ऑफ 13 इयर्स, 13 वर्षाची ज्यावेळेस ती मुलगी होते, अवरेज आपण घ्यायलो, तर 13व्या वर्षी त्या मुलीला प्युबर्टी मिळाली आणि ती प्युबर्टी म्हणजे मॅच्युअर ती फिमेल झाली, म्हणजे ऍडोलसंट ती मुलगी झाली. अशी ऍडोलसंट स्टेज मधल्या मुलगीच्या ओव्हरीमध्ये किती प्रायमॉर्डियल फॉलिकल्स असतात, किती प्रायमॉर्डियल सेल्स असतात, 40,000.
ज्यावेळेस तिनं गर्भाच्या रूपात होती, भ्रूणाच्या रूपात होती, किती होत्या? 2 मिलियन. नंतर जन्माच्या वेळेस त्या किती राहिल्या? 1 मिलियन. आणि जवळपास तिच्या 1व्या दिवसापासून 13व्या वर्षापर्यंत, म्हणजे 1 डे म्हणजे सुरुवातीच्या दिवसापासून 13 इयर्स पर्यंत, म्हणजे 13 वर्षाच्या काळात त्या 1 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल्सची संख्या रिड्यूस होऊन किती हजार राहिली? फक्त प्युबर्टीला 40,000 राहिली. हे आकडा सगळ्यात महत्वाचा आहे, हा लक्षात ठेवा. 40,000. नाव दिस प्रायमॉर्डियल सेल. आता ही प्रायमॉर्डियल सेल, दिस प्रायमॉर्डियल सेल ऍट प्रोफेज फर्स्टला ही प्रायमॉर्डियल सेल नेमकी कशी आहे? दिस प्रायमॉर्डियल सेल इज लाईक दिस अँड इट इज सराउंडेड बाय ए लेअर ऑफ फॉलिक्युलर सेल. ह्या प्रायमॉर्डियल सेल अशी आहे. आता ह्या प्रायमॉर्डियल सेल मधली ही जी मधलं जे आहे, दिस इज कॉल्ड प्रायमरी ओसाइट. म्हणजे प्रायमॉर्डियल सेलचं रूपांतर त्याच्या सेंटरमध्ये कोण आहे? हा दिस ऍट द सेंटर, दिस इज द प्रायमरी ओसाइट. बघ, हा कोण आहे आतमध्ये? प्रायमरी ओसाइट. दिस प्रायमरी ओसाइट, हा जो प्रायमरी ओसाइट आहे, दिस प्रायमरी ओसाइट ऍट प्रोफेज फर्स्ट. आता जन्म झालाय, जन्मापासून 13व्या वर्षापर्यंत, फ्रॉम द बर्थ ऑफ दॅट बेबी गर्ल चाइल्ड, त्या जन्मापासून कुठल्या स्टेजला ती थांबली? प्रायमॉर्डियल सेल प्रायमरी ओसाइट स्टेजला थांबली. केव्हा? त्या मुलीचा जन्म झाल्यानंतर. ऍट द बर्थ ऑफ दॅट बेबी गर्ल चाइल्ड, द प्रायमॉर्डियल सेल in the primary oocyte stage, the division is arrested at the meiosis first, prophase first. meiosis firstच्या प्रोफेज फर्स्टलाच प्रायमरी ओसाइट अशाच स्टेजला राहते. किती वर्षापर्यंत? टिल द प्युबर्टी. प्युबर्टी पर्यंत ह्याचं आता डिव्हिजन होत नाही. जस्ट ओनली द फॉलिकल्स आर डेव्हलप. मधल्या त्या प्रायमरी ओसाइट मध्ये काहीच बदल होत नाहीत. कुठून? म्हणून आता मी इथं सेपरेट स्टेजेस दाखवले. बघा, प्रायमॉर्डियल सेल, दिस इज प्रायमॉर्डियल सेल, दिस इज प्रायमॉर्डियल सेल. प्रायमॉर्डियल सेलचं रूपांतर प्रायमरी ओसाइट मध्ये झालं. हे बघा, दिस इज प्रायमरी ओसाइट. ही प्रायमरी ओसाइट मधली जी सेल आहे कोणती आहे? प्रायमरी ओसाइट. दिस सेल आय विल शो इट विथ द रेड कलर. हे बघा, दिस इज द प्रायमरी ओसाइट. आणि हिचं डिव्हिजन कुठल्या स्टेजला थांबलंय? प्रोफेज फर्स्टलाच ते थांबलंय. कितव्या दिवशी? हिचा जन्म झाला समजा फर्स्ट डेला प्रायमॉर्डियल सेल अशीच राहिली. कुठल्या स्टेजला? हिचं नाव आहे प्रायमरी ओसाइट. प्रायमरी ओसाइट. अँड दिस प्रायमरी ओसाइट इज डिप्लॉइड. प्रायमरी ओसाइट कशी आहे? डिप्लॉइड. And the division is arrested at prophase first of meiosis first. Now, this primary oocyte then develops the layer of follicle. Follicle चे फक्त लेअर वाढवत जाते. प्रायमरी ओसाइट अशीच राहिली कुठपासून? फर्स्ट डे पासून 13 वर्षापर्यंत. प्युबर्टी होईपर्यंत ह्याच्यात काही चेंजेस होत नाहीत. काय काय चेंजेस व्हायलेत? फक्त मग जस्ट देर इज इन्क्रीज इन द नंबर ऑफ आउटर लेयर्स. हे बघा, हा झाला प्रायमरी फॉलिकल. प्रायमरी फॉलिकल. देन अगेन हे बघा, हा झाला सेकंडरी फॉलिकल. सेकंडरी फॉलिकल. सेकंडरी फॉलिकल अगेन हॅज ए लेअर. परत ह्याला सुद्धा लेअर झाला. हे बघा, लेयर्स वाढत चालले. लाईक दिस, like this layer वाढली. but this is the tertiary follicle, but there is small cavity in the tertiary follicle. tertiary follicle ज्यावेळेस झाला, प्रायमॉर्डियल सेल्स, इथं नंतर आला कोणता तुमचा? प्रायमरी फॉलिकल. हा प्रायमरी फॉलिकल. देन फिगर दाखवलेली आहे बुक मध्ये, इथं मी आता जागा कमी असल्यामुळे सेकंडरी फॉलिकल. देन टर्शरी फॉलिकल. टर्शरी फॉलिकल मध्ये फक्त काय आहे? देर इज ए स्मॉल कॅव्हिटी कंटेनिंग फ्लुइड अँड दिस स्मॉल कॅव्हिटी मी रेड कलरनं दाखवलेली आहे. दिस स्मॉल कॅव्हिटी इज कॉल्ड अँट्रम.
This small cavity is called antrum, and this is the tertiary follicle. हा प्रायमरी फॉलिकल, प्रायमरी oocyteचे फक्त काय वाढायले, देर इज नो डिव्हिजन फर्दर डिव्हिजन होत नाही, फक्त प्रोफेज फर्स्टला ही इथं थांबलेली आहे, जन्मल्यापासून ते प्युबर्टी पर्यंत देर इज नो डिव्हिजन, जस्ट देर इज ओनली चेंज इन द इन्क्रीज इन द नंबर ऑफ फॉलिक्युलर लेयर्स, फक्त वरचे लेयर्स वाढायले. बघा काय व्हायलंय, अँट्रम. दिस इज द टर्शरी फॉलिकल. आता टर्शरी फॉलिकलच्या व्हेन प्युबर्टी इज अटेंड, आता प्युबर्टी अटेंड झाली म्हणजे 13 वर्षापर्यंत ही प्रायमरी oocyte अशीच राहिली. प्रायमरी oocyte 13 वर्षापर्यंत काही चेंज झाला नाही. मग फक्त काय आता चेंज व्हायले, नाव ऍट द एज ऑफ 13 इयर्स, म्हणजे प्युबर्टीला, ऍट द एज ऑफ प्युबर्टी. दिस इज द रेस्ट फेज और पॉज आपण त्याला म्हणू आपण. ए बिग पॉज ऑफ 13 इयर्स. 13 इयर पर्यंत प्रायमरी oocyte रिमेन्स ऍट द प्रोफेज फर्स्ट ऑफ मिओसिस फर्स्ट अँड डिप्लॉइड. ही सगळे डिप्लॉइडच आहे. नाव द मिओसिस फर्स्ट इज कम्प्लिटेड. मिओसिस फर्स्ट इज कम्प्लिटेड आणि मिओसिस फर्स्ट पूर्ण कम्प्लीट झालं. मिओसिस फर्स्ट कम्प्लीट झाल्यानंतर कुणाच्या, प्युबर्टीला, दिस प्रायमोर्डियल म्हणजे प्रायमरी oocyte नाव इट इज गिव्हिंग, मिओसिस झाले म्हणजे आता ही कोणती होती, डिप्लॉइड होती. आता इथं तयार होणार आहेत 2 सेल, वन इज बिगर सेल अँड अनदर वन इज स्मॉलर सेल, अँड दिस बिगर सेल इज नाउ हॅप्लॉइड. ही कशी आहे, बिगर सेल, हॅप्लॉइड, अँड दिस इज कॉल्ड सेकंडरी oocyte. याला काय म्हणायचं लेकरांनो, सेकंडरी oocyte. किंवा प्युबर्टीच्या वेळेस प्रायमरी oocyteचं रूपांतर कशात झालं, सेकंडरी oocyte मध्ये झालं. नाव दिस सेकंडरी oocyte, बघा आता ही सेकंडरी oocyte आणि सोबत किती सेल तयार झाल्या, 2. वन इज द पोलार सेल और पोलार बॉडी अँड अनदर वन इज सेकंडरी oocyte. बट दिस पोलार बॉडीज अकॉर्डिंग टू सम थेरीज इट गेट डिजनरेटेड. ही नंतर काय होणार आहे, दिस पोलार बॉडी, ही जी पोलार बॉडी आहे ही डिजनरेट होणार आहे, नाहीशी होणार आहे. अँड आवर टोटल कॉन्सन्ट्रेशन इज ऑन नाऊ सेकंडरी oocyte. सेकंडरी oocyte कसा तयार झालाय, हॅप्लॉइड तयार झालाय. इथं काय झालेलं आहे, मिओसिस फर्स्ट कम्प्लीट झालेला आहे. आता मिओसिस फर्स्ट कम्प्लीट झाल्यानंतर दिस सेकंडरी oocyte हे बघा डेव्हलप्स द लेअर, हिच्या आणखीन लेअर तयार होतात. परत मध्ये अँट्रमची साईज वाढत चालली, अँट्रम वाढत चालले, अँट्रम पूर्ण वाढली. नाव दिस हे पूर्ण वाढलेले मध्ये अँट्रम एक तयार होते असे कॅव्हिटी, जशी आता इथं मी रेड न दाखवली, आता इथं मी ब्लॅक न दाखवतो. हे अँट्रम फिगर दाखवलेले आहे बुकमध्ये, हे सगळ्या स्टेजेस अशा वाढत चाललेलं दाखवलेलं आहे. अँट्रम इज डेव्हलप्ड अँड दिस टोटल स्ट्रक्चर विथ सेकंडरी oocyte कसलं आहे आता ह्याचं, द जेनेटिक मेकअप इज द नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर हॅप्लॉइड. एन आहे इथं कोण आहे, हॅप्लॉइड तयार झाली. अगोदर काय होती, प्रायमरी oocyte डिप्लॉइड होती. मिओसिस फर्स्ट प्युबर्टीला कम्प्लीट झालं. नाव इट इज सेकंडरी oocyte आणि नाव दिस इज कॉल्ड मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल. मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल. बघा दिस इज मॅच्युअर ग्राफियन. आता काय होतं, बिफोर रिलीज ऑफ ओव्हा दिस मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल, आता ही जी सेकंडरी oocyte ह्याच्यातली जी मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल आहे, दिस अगेन अंडरगो मिओसिस सेकंड. आणि तुम्हाला माहित आहे मिओसिस सेकंड इज लाईक मायटोसिस. मिओसिस सेकंड हे मायटोसिस सारखं आहे. नाव इट इज अंडरगोईंग मिओसिस सेकंड. ह्याचं काय व्हायलंय, मिओसिस सेकंड. मिओसिस सेकंड मध्ये हे परत देर इज फॉर्मेशन ऑफ वन बिगर सेल अँड अनदर स्मॉलर पोलार बॉडी. परत इथं सुद्धा ह्या मधल्या सेकंडरी oocyteचं कशी ही हॅप्लॉइड, मग हॅप्लॉइडचं मिओसिस सेकंड व्हायले. मिओसिस सेकंड हे कुणासारखं असतं, मायटोसिस सारखं असतं. मग मायटोसिस मध्ये काय असतं, क्रोमोझोम नंबर इज रिटेन्ड. क्रोमोझोम मग हा हॅप्लॉइड आहे तर तो हॅप्लॉइडलाच देईल. 1च्या 2च होतील, 2च झाल्या तिथं. पण इथं 2 होत असताना सगळ्यात महत्वाचं काय व्हायला लेकरांनो, वन इज अगेन बिगर सेल अँड अनदर वन इज स्मॉलर सेल. मग ही जी बिगर सेल तयार झाली, दिस इज हॅप्लॉइड अँड दिस हॅप्लॉइड बिगर सेल इज कॉल्ड ओव्ह्यूम. ह्यालाच काय म्हणायचं, ओव्ह्यूम. आणि ही पोलार बॉडी देन गेट डिजनरेटेड
ही पोलार बॉडी काय होते, डिजनरेट होते. म्हणजे एकंदरीत तुमच्या जर्मायनल सेल पासून उगोनियम तयार झाला, जी आहे गॅमेट मदर सेल, म्हणजे गॅमेट तयार करणारी ओव्ह्यूम. त्यालाच दुसरं आपण म्हणतो एग. ओव्ह्यूमलाच दुसरं काय नाव आहे, एग ऑर फिमेल गॅमेट. ह्याला तुम्ही काय म्हणता, फिमेल गॅमेट. हे फिमेल गॅमेट एग तयार करणारी, जसं तिकडे स्पर्म हा मेल गॅमेट होता तसं इकडे एग हा फिमेल गॅमेट आहे, ओव्ह्यूम ज्याला म्हणतो. आणि हा ओव्ह्यूम तयार करणारी, गॅमेट तयार करणारी मदर सेल दॅट इज ओगोनियम. ही ओगोनियम तयार झाली आणि अशा पद्धतीनं तुमचा ओव्ह्यूम रिलीज झाला. नाऊ ऍट आफ्टर प्युबर्टी ऍट इच 28 days, बघा आता 40,000 मी आता सांगितलं होतं, 40,000 प्रायमॉर्डियल सेल्स तयार झाल्या. At the age of 13 years, we have 40,000 primordial cell. आपल्याकडे किती सेल्स आहेत, प्रायमॉर्डियल फॉलिकल्स म्हणू किंवा प्रायमॉर्डियल सेल्स म्हणू, किती आहेत, 40,000 आहेत. मग आता ह्या 40,000 मी काय म्हणालोय, पर ऍट इच 28 डे, प्रत्येक 28 डेला ज्यावेळेस तुम्ही प्युबर्टीमध्ये जाता, ऍडोलसंट एज मध्ये, ऍट each 28 days you have MC, मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होतं. प्रत्येक 28व्या दिवसाला तुम्हाला मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होतं. आता प्रत्येक 28व्या दिवसाला मेन्स्ट्रुअल सायकल सुरू व्हायले म्हणजे 12 महिन्यात तुम्हाला 13 वेळा MC यायले. म्हणजे हाऊ मेनी MCs आर इन ए पर इयर, 13 MCs इन ए पर इयर, 13 MCs इन ए पर इयर, म्हणजे 13 MC तुम्हाला यायल्यात. मग आपली जी प्युबर्टी सुरू व्हायली, द स्टार्ट ऑफ द मेन्स्ट्रुअल सायकल, बघा, द स्टार्ट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल, स्टार्ट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल इज कॉल्ड मिनार्च. द स्टार्ट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल इज कॉल्ड मिनार्च अँड दिस इज ऍट द एज ऑफ 13 years, 13व्या वर्षी. अँड end of the menstrual cycle is called menopause. त्याला काय म्हणायचं लेकरांनो, मेनोपॉज. म्हणजे तुमची मासिक पाळी थांबणे. मासिक पाळी सुरुवात होण्याचं वय जनरली ॲव्हरेज घ्यायला मी तर 13 वर्ष. स्टार्ट ऑफ MC और ओपनिंग ऑफ MC किंवा अलग लक्षामध्ये MC चालू होण्याचा काळ, दॅट इज द मिनार्च. And stopping of the menstrual cycle means end of the menstrual cycle, that is called menopause, and generally it may be in between 45 to 55. 45 वर्ष ते 55 वर्षाच्या मध्ये कधीही थांबू शकते. आपण आयडियल आकडा घेऊयात, समजा 45व्या वर्षी. मीन्स द पिरियड बिटवीन मिनार्च अँड मेनोपॉज, सुरुवात अँड शेवट, सुरुवात आणि शेवट हा जो काळ यायला, म्हणजे वयाच्या 45 वर्ष ते सुरुवातीचे 13 वर्ष, 13 ते 25 मीन्स न रिप्रोडक्टिव्ह एज, आपण ती महिला रिप्रोडक्शन करू शकणारी एज, रिप्रोडक्टिव्ह एज किती आहे, द 32 years. किती इयर्स आहे, 32 years. मग 32 वर्ष ती महिला स्वतः रिप्रोड्यूस करू शकते, बाळांना, मुलाबाळांना जन्म देऊ शकते. म्हणजे 32 वर्ष ही कसली एज आहे, रिप्रोडक्टिव्ह एज आहे. एवढं वर्षी, 13 वर्षापासून 45व्या वर्षापर्यंत. म्हणजे मग आता 32 वर्ष ती रिप्रोडक्टिव्ह आहे. एक पर इयर मध्ये 13 MC यायल्यात पर इयर मध्ये, कारण 28व्या दिवशी यायले म्हणजे 365 डिवायडेड बाय 28, टोटल 13 MC येतात. करून बघा, 364च होतात. आपल्या वर्षात 365 दिवस असतात. मग पर इयर मध्ये 13 MC यायल्यात, तर 32 years इंटू 32 वर्षामध्ये किती MC, 13 MC पर इयरला. तर 32 वर्षामध्ये नियर अबाउट 13 2 जा 26, 416 eggs, 416 एग रिलीज व्हायचे. MC येते म्हणजे काय, दर महिन्याला हेच तुमच्या आत्ता काढलेली ही जी ओव्हरी होती, हे ग्राफियन फॉलिकल असे वाढत जातात, वाढत जातात, वाढत जातात. आणि प्रत्येक 28व्या दिवशी, पहिल्या दिवशी प्रायमॉर्डियल फॉलिकल तयार होतो, 12व्या दिवशी तुमचा टर्शरी फॉलिकल तयार होतो, 12व्या दिवशी, 14व्या दिवशी तुमचा ओव्हा रिलीज होतो. बघा 14व्या दिवशी बुकमध्ये दाखवलेलं आहे, 14व्या दिवशी तुमचा ओव्ह्यूम पूर्ण हे आत्ताच दाखवलेल्या स्टेजेस कंप्लीट करून 14व्या दिवशी
रिलीज होतो. पण केव्हापासून प्युबर्टी आलं, 13व्या वर्षापासून हे चालू होतं. प्रत्येक महिन्याला हे सायकल. पहिल्या दिवशी प्रायमॉर्डियल फॉलिकल, 12व्या दिवसापर्यंत टर्शरी फॉलिकल, देन 14व्या दिवसाला ओव्हा रिलीज होतो. आणि म्हणजे ह्या 14 दिवसाच्या काळात जर 14व्या दिवसापर्यंत त्या ओव्हाचं फर्टिलायझेशन नाही झालं तर हा ओव्हा मग डिस्टर्ब होऊन त्याचं काय होणार आहे आपल्याला नंतर ते बघायचं आहे. काय काय कॉर्पस अल्बिकन्स, काय कॉर्पस लुशियम, काय सगळं बघायचं. 14व्या म्हणजे परत 28 दिवस, म्हणजे हे 14 आणि पुढचे 14 असे 28 दिवस जाऊन परत सेम सायकल सुरू होतं. असं प्रत्येक 28 डेजला हे सायकल चालूच असतं. 14 इथपर्यंतचे आणि परत रिटर्न हे पूर्ण डिजनरेट होऊन परत पहिला दिवस येईपर्यंतचे, म्हणजे प्रत्येक 28 दिवसाला हे ओव्हा रिलीज व्हायला. मग असं एका वर्षातून 13 वेळा एग रिलीज व्हायला. मग सांगा 32 वर्षातून 13 वेळा जर एका वर्षात एमसी येत असेल तर 32 वर्षात गुणिले 13, 416 एग रिलीज व्हायलेत. पण आपल्याला 416 एग जरी रिलीज झाले, 416 अपत्य होत नाहीत. 1, 2, 3 हायेस्ट आपण 4, म्हणजे बघा आपण त्या किती एगचं 416 एग पैकी फक्त 1 ते 2 ते 3 एगचं मेलच्या स्पर्म कडून फर्टिलायझेशन होतं आणि त्याच्यापासून आपल्याला अपत्य प्राप्ती होते. मीन्स आउट ऑफ दोज 416 एग्स सुरू किती होते प्रायमॉर्डियल फॉलिकल 40,000. पण 40,000 मधले फक्त किती एग जर तयार झाले आयुष्यभरात, जर आपण 32 वर्षाचा जर पूर्ण आपला रिप्रोडक्टिव्ह एज जर धरलं तर त्या 32 वर्षाच्या काळात 416 एग्स म्हणजे तयार झाले 2 मिलियन प्रायमॉर्डियल फॉलिकल. त्यातले 1 मिलियन बर्थ पर्यंत राहिले, प्युबर्टी पर्यंत 40,000 राहिले आणि 40,000 प्रायमॉर्डियल फॉलिकल म्हणजे इथलं स्टेज. ह्या प्रायमॉर्डियल फॉलिकलचं फक्त आयुष्यभराच्या काळात किती फक्त एग मध्ये रूपांतर झालं. त्या 40,000 प्रायमॉर्डियल फॉलिकल मधले फक्त 416 एग तयार करण्यासाठी वापरले, म्हणजे बाकीचे सुद्धा डिजनरेट होऊन गेले. म्हणजे असे. आणि ज्यावेळेस पूर्ण प्रायमॉर्डियल फॉलिकल्स इथले संपले त्यावेळेस तुमची काय यायला लागते, मेनोपॉज यायला लागते. तुमची पूर्ण मासिक पाळीचा शेवट होतो आणि तिथून तुम्ही यू विल नॉट बी द रिप्रोडक्टिव्ह वुमन, तुम्ही बाळाला जन्म देऊ शकत नाहीत. म्हणजे दिस इज द टोटल डिस्कशन ऑफ प्रायमॉर्डियल फॉलिकल टू रिलीज ऑफ एग. प्रायमॉर्डियल फॉलिकल पासून एग रिलीज होईपर्यंत पूर्ण हे सगळं स्टेजेस कशा कशा आहेत. मेनोपॉज अँड मिनार्च. मिनार्च म्हणजे स्टार्ट ऑफ द मेन्स्ट्रुअल सायकल. जनरली इन द ॲडोलसंट स्टेज तुम्हाला मेन्स्ट्रुअल सायकल यायला लागते आणि मेनोपॉज ॲट द एज ऑफ 45 जनरली इट स्टॉप्स. So 416 eggs are released, but all not get fertilized. Only 2-3 eggs get fertilized by the male sperm. मेलच्या स्पर्म कडनं एवढे फक्त एग काय होतात, फर्टिलाइज होतात. सर दिस इज